हॅलो फ्रेंड्स, सिंपल कुकिंग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत तिळगुळाचे लाडू। आमच्याकडे ना महालक्ष्मी पूजनासाठी या तिळगुळाच्या लाडूंचं खूप महत्त्व असतं, तर म्हणून मी आज ही रेसिपी बनवणार आहे। तर तुम्ही पण ही ट्राय करा या दिवाळीला। तर तुम्ही बघताय किती मस्त झालेले आहेत तर आपले लाडू, एकदम छान, एकदम मस्त गोल आकार। तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, एकदम मस्त इजी रेसिपी। चला तर मग रेसिपी बघून घेऊया। इथे आपल्याला 1 कप एवढे तीळ घ्यायचे आहेत, त्याच्या अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे। गूळ खिसून किंवा बारीक मस्त ठेचून घ्यायचा आहे। काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे इथे। त्यानंतर 2 चमचे एवढे तूप घेतलेलं आहे आणि पाणी। तर आता आपण एका पॅनमध्ये सर्वात अगोदर तीळ भाजून घेणार आहोत। तर मी पॅनमध्ये तीळ घालून घेतलेले आहेत आणि याला छान असं एकदम आपल्याला मंद आचेवरती 5 ते 6 मिनिटं भाजून घ्यायचं आहे। याचा एक वेगळा सुगंधच यायला लागतो, तर तुम्हाला कळूनच जाईल की आपल्या तीळ भाजल्या गेलेल्या आहेत। फक्त तुम्हाला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण की तीळ लागू शकतात आणि गॅसची फ्लेम एकदम मंद आचेवर ठेवायची आहे। तर तुम्ही बघू शकता इथे तीळ आपले भाजून झालेले आहेत। थोडा कलर पण चेंज होतो तिळाचा। तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि या सेम पॅनमध्ये आपण 2 चमचे एवढं तूप घालून घेणार आहोत। तुम्ही 1 चमचा तूप आणि नंतर मग गूळ घातल्यानंतर 1 चमचा पाणी पण घालू शकता, पण मी इथे तूपच घालत आहे 2 चमचे। आणि इथे आपण गूळ घालून घेत आहोत। तुम्ही जर ग्रामानुसार जर हे घेणार असाल तर 100 ग्रॅम जर तुम्ही तीळ घेतले तर 100 ग्रॅमच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे। पण मी इथे 1 वाटी तीळ आणि अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, कारण की हे आपण वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे म्हणून। तर आपल्याला काय आहे ना, बेसिकली हा गूळ वितळून घ्यायचा आहे या तुपामध्येच, आणि याच्यामध्ये आपण पाणी नाही घालत आहोत। तर हे तुपामध्येच हा शिजून घ्यायचा आहे। तुम्ही जर 1 चमचा तूप घातला तर तुम्हाला 1 चमचा पाणी 1 किंवा 2 चमचे पाणी घालायची गरज भासू शकते। याला चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे वितळून घ्यायचं आहे व्यवस्थित, आणि असं हलवत राहायचं आहे कंटिन्युअसली। जास्त वेळ लागत नाही आपल्या गुळाला शिजायला, 2 ते 3 मिनिटात हा गूळ शिजून येतो। मी तुम्हाला सांगतेच, असा फेस यायला लागतो। तर म्हणजे याच्यावरती जर फेस आला तर समजायचं की आपला गूळ हा रेडी झालेला आहे, म्हणजे शिजून। तर बस त्याच्यानंतर आपल्याला बस अर्धा ते 1 मिनिट या गुळाला होऊ द्यायचं। तुम्ही बघू शकता किती मस्त असा फेस आलेला आहे। तर हा गूळ रेडी झालेला आहे। आता यामध्ये मी बदामाचे आणि काजूचे काही काप घेतले होते ते घालून घेत आहे, आणि भाजलेले जे आपण तीळ आहेत ते पण घालून घ्यायचे आहे, आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। म्हणजे ह्या गुळासोबत हे तीळ मस्त असे मिक्स झाले पाहिजे, आणि गॅस बंद नाही करायचा, गॅस चालूच ठेवायचा आहे। म्हणजे त्या वेळेपर्यंत हे तीळ या आपल्या गुळाच्या मिश्रणासोबत मिक्स होतात व्यवस्थित, आणि हे थोडंसं घट्टसर पण व्हायला लागतं। तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं मिक्स झालेलं आहे मिश्रण। तर आता आपण यामध्ये पाव चमचा एवढा विलायची पूड घालून घेत आहोत, म्हणजे वेलचीची पूड घालून घेत आहोत। हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल। आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला सध्या थोडंसं पातळ वाटू शकतं, पण जसं आपलं हे थंड होतं तर हे घट्ट व्हायला लागतं। तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपले तीळ याच्यामध्ये मिक्स झालेले आहेत। आता आपण हे लाडू वळून घेणार आहोत। तर इथे मी पाणी आणि तूप घेतलेलं आहे, पण मोस्टली पाणीच लावायचं, कारण की हे गरम आहे तर खूप भाजतं असं आणि आपल्याला गरम गरमच हे वळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही पाणी लावायचं हाताला तुपापेक्षा, आणि तुम्ही बघू शकता चटके लागतात हाताला थोडे। तर असं पटपट हे करायचं। आणि जेव्हा हे स्टार्टिंगचे जे काही लाडू असतात ना, हे तुम्हाला असे थोडे पातळ वाटू शकतात की आपला मीन्स पाक शिजला की नाही शिजला, तर पण असं काहीच नाही आहे। हे स्टार्टिंगला थोडेसे पातळ वाटू शकतात, म्हणजे त्याचं असे नरम वाटू शकतात, पण काय होतं ना, गूळ थंड झाला की तो एक शेप घेऊन घेतो। तर आपल्याला असे लाडू वळून घ्यायचे आहेत। तर मस्त पाणी लावत राहायचं हाताला आणि लाडू वळत राहायचं, म्हणजे काय होतं ना, याचं जे तापमान आहे ते कंट्रोल होतं, आणि आपल्याला लाडू वळायला इझी जातं। थोडं तर भाजणारच आहे, किंवा तुम्ही याचीच चिक्की करू शकता। बस ताटाला तूप लावायचं आणि हेच आपल्या ताटावर थापून द्यायचं, आणि त्याला कट मारून घ्यायचं, त्याची छान अशी तिळाची बर्फी होऊन जाईल। हे जे लाडू मी आधी बनवले होते ना, त्याला मी पुन्हा असा आकार देत आहे, कारण की हे थोडे मला असं वाटू शकतात की हे खाली बसतायत वगैरे, पण याला आकार दिला की हे होऊन जातात, कारण की गूळ आहे तो शेप थोडा जसा घट्ट व्हायला लागतो।
तसा शेप येऊन जातो. तर हे तुम्ही बघू शकता सगळे लाडू इथे बनून झालेले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्ही बघता ड्रायफ्रूट्स पण असे मस्त वरती दिसत आहेत. किती छान झालेले आहेत आपले लाडू. आणि तुम्ही बघता एकदम गोल आकार आलेला आहे. तर मस्त झालेले आहेत आपले लाडू आणि हे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ट्राय केल्यानंतर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. सोबत असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा. आणि ही रेसिपी पाहण्यासाठी मनापासून तुमचे धन्यवाद.